अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा, अनुभवी व तज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ, शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन, शास्त्रीय नृत्य, योगशास्त्र, विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा, शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी, अद्ययावत व प्रशस्त खेळाचं मैदान, आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था, संपूर्ण वायफाय कॅम्पस, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम, आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम, कोडिंग आणि संगणकीय कौशल्य, डिजिटल क्लासरूम, लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग. आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी संपर्क अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल, अप्रतिम नगर, सापळेबाग, जानवली, कणकवली. मोबाईल 940492 1648 आणि 7841 83 18 96. सावंतवाडी तहसीलदार श्रीधर पाटील यांची कार्यतत्परता पुन्हा एकदा दिसून आली. कोकणात सध्या मुसळधार पाऊस सुरू असून अनेक दुर्घटना घडतात. अशीच गुरे वाहून जाण्याची दुर्घटना चौकुळमधील चिखलवाळ बेरडकीमध्ये घडली. हे समजताच अशा दुर्गम भागात रात्रीच्या वेळी तहसीलदार पाटील यांच्यासह अन्य सहकारी पोहोचून त्या घटनेचा पंचनामा केला. तहसीलदार श्रीधर पाटील यांच्या या कार्यतत्परतेचं आणि लोकांसाठी धावून जाण्याच्या कृतीचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे. ही घटना कळल्यावर तहसीलदार पाटील यांनी कार्यालयीन काम आटपून तात्काळ घटनास्थळी जाण्यास निघाले. चौकुळमधील चिखलवाळ बेरडकी ही वाडी अतिशय दुर्गम भागात आहे. चौकुळपासून सुमारे 15 किलोमीटर तर सावंतवाडीपासून सुमारे 60 किलोमीटर अंतर आहे. इथं मुख्य व्यवसाय हा दुग्धपालन आहे. सध्या अतिवृष्टी सुरू आहे, त्यामुळे जनावरे वाहून जाण्याचा धोका वाढलेला आहे. या वाडीत काल 3 जनावरे पुराच्या पाण्यात वाहून गेली अशी बातमी मिळाल्यानं तहसीलदार श्रीधर पाटील संध्याकाळी उशिरा चौकुळ गावातील चिखलवाळ बेरडकी इथं तलाठी, मंडळ अधिकारी, पशुवैद्यकीय पर्यवेक्षक यांच्यासहित भेट देऊन तात्काळ पंचनामा केला. काही ठिकाणी अतिवृष्टीनं घराची भिंत कोसळली होती, तिथं भेट देऊन पंचनामा करण्यात आला. ही भिंत पडली, इथं कोण राहतं? हा? आणि कोण आहे तुमच्या कुटुंबात? तिकडे शिक्षणाला आहेत मुली का? आणि तुमचं आणि कोण आहे कुटुंबामध्ये? आम्ही 5 जण आहे आणि भाऊ आहे धाकटा, तो तिकडे राहतो. कधी बांधला होता ते बांधलेलंच कधी? झाले 4 वर्ष झाले. उसातला आहे इंदिरा गांधी तहसीलदार यांनी भर पावसात रात्रीच्या वेळी गावाला तात्काळ भेट देऊन शेतकऱ्यांना मदत मिळवून देण्याचं मान्य केल्यानं शेतकरी यांनी समाधान व्यक्त केलंय. पाठीमागे ना मी गाय तेवढ्या पाठी परतून घेतलो आणि मग हो डायरेक्टच ह्या बाजून त्या बाजून जाऊन लागला वायंगांनी. मग त्याला आता ह्या बी जातात म्हटलं ह्यासनी परतून घेतलं आणि त्याला सोडलो. मग काय करणार? फोटो बिटो नाही, काय नाही, फोटो बी काढून नाही, काय नाही, तसा धानून वर तसाच टाकलो. आहे ना तिथं आहे तिथे. उद्या तपासणी करतील, पंचनामा करून मग तुम्हाला म्हणजे जी काय मदत आहे ती देऊया. अशा वेळी लक्षात ठेवा. त्याचबरोबर त्यांच्या कृतीचं कौतुकही होत आहे. भगवान शेळटे, कोकण 7 लाईव्ह. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.